Hello friends, in the topic elements of the group number 16, 17 and 18, we discuss the next article and that is the oxidation states of group number 16 elements, group number 17 elements and group number 18 elements. Okay. आता oxidation state हा जर रेफरन्स घेतला तर लास्ट इयर यू कॅन बी स्टडीड द टॉपिक अँड दॅट वन इज नथिंग बट द रेडॉक्स रिॲक्शन्स. आठवतंय का बघा, रेडॉक्स रिॲक्शन्स मध्ये आपण ऑक्सिडेशन स्टेटची डेफिनेशन घेतलेली आहे बाळांनो. थोडक्यात काय तर सपोज फॉर एक्झाम्पल आपण सोडियम घेतलं तर सोडियम कॅरीज +1 अँड क्लोरीन कॅरीज -1. दॅट इज द +1 इट इज द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ अ सोडियम अँड -1 इट इज द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ अ क्लोरीन. हे आपल्याला झालेलं आहे. आता जर समजून चला फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर देर आर द टू वर्ड्स. नंबर फर्स्ट वन इज द व्हॅलन्सी अँड सेकंड वन इज नथिंग बट द ऑक्सिडेशन स्टेट. ओके, ऍक्च्युली व्हॉट इज द बेसिक डिफरन्स बिटवीन दिस टू? तर व्हॅलन्सी इज नथिंग बट द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन आउटर मोस्ट शेल असं आहे. आणि ऑक्सिडेशन स्टेट म्हटलं का नाही तर दॅट वन इज नथिंग बट द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आयदर डोनेटेड ऑर गेन बाय दॅट ॲटम टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट. म्हणजेच थोडक्यात काय, आता क्लोरीन घेतलं तर क्लोरीनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपल्या डोळ्यापुढे आहे. That is the nothing but the neon completely fulfilled 3s2 3p5. But in outermost shell of a chlorine, how many electrons are present? There are total 7 electrons are present. Therefore, the 7 is the valency of chlorine. लक्षात घ्या, क्लोरीनची व्हॅलन्सी 7 आहे, पण मी व्हॅलन्सीला प्लस किंवा मायनस हे साइन दिलं नाही. लक्ष देत आहे. आणि व्हॉट इज द ऑक्सिडेशन स्टेट? आता मला एक सांगा, समजून चला फॉर एक्झाम्पल क्लोरीनचं ऑक्टेट फुलफिल करायचं आहे तर क्लोरीन काय करणार? एक इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार. जर एक इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार असेल तर क्लोरीनला मग काय झालं? एक इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केला म्हणजे मायनस चार्ज मिळाला. एक इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केला म्हणून त्याला -1 आलं. म्हणजे क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट ही -1 आहे, पण व्हॅलन्सी ही काय 7 आहे. म्हणजे व्हॉट इज द व्हॅलन्सी? द व्हॅलन्सी इज नथिंग बट द नंबर ऑफ द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन आउटर मोस्ट शेल. ही त्याची व्हॅलन्सी झाली. लक्षात येते. आता जर कदाचित असं पण होऊ शकेल की क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट आणखीन वेगळी काय आहे का ते आपण क्लिअर करणार आहे. सी 1 by 1. म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट म्हणजे नेमकं काय हे आपल्याला पहिल्यांदा माहिती असलं पाहिजे. लास्ट इयरमध्ये ऑक्सिडेशन स्टेट या यू कॅन से ऑक्सिडेशन नंबर ही आपल्याला डेफिनिशन झालेली आहे. लक्षात आलं. आता आपल्याला काय करायचं? फर्स्ट वन द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ग्रुप नंबर 16 एलिमेंट्स. इथं मी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन का लिहून ठेवले तर तेवढा वेळ जाऊ नये आपला म्हणून. इन ग्रुप नंबर 16 व्हेरी वेल द फर्स्ट एलिमेंट इज द ऑक्सिजन, देन सल्फर, सेलेनियम, टेलुरियम अँड पोलोनियम. आणि त्याचं इथं मी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहून ठेवलेलं आहे बाळांनो. ओके, आता ऑक्सिजनचं जर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन घेतलं तर आउटर मोस्ट काय 2s2 2p4, सल्फर 3s2 3p4, देन सेलेनियम 4s2 4p4, टेलुरियम 5s2 5p4 अँड पोलोनियम 6s2 6p4. थोडक्यात काय तर इन जनरल आउटर मोस्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन फॉर दिस वन दॅट इज नथिंग बट द ns2 np4. लक्ष देताय का बघा. आता जर असं असेल तर सगळीकडे घेतलं n इज नथिंग बट द नंबर ऑफ एनर्जी लेवल या नंबर ऑफ शेल असं आपण घेतो. बरोबर आहे. म्हणजे n इज इक्वल टू 2 3 4 5 6 असं येणार आहे. आता जर काही इथं आपण घेतलं तर देर आर टोटल 6 इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन आउटर मोस्ट शेल ऑफ दॅट एलिमेंट्स. सगळ्यांच्या मध्ये 6 इलेक्ट्रॉन्स आउटर मोस्ट शेल मध्ये आहेत. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता ऑक्सिडेशन स्टेट मध्ये काय काय शिकायचं? सी फर्स्ट वन. जर आपण ऑक्सिजनचा विचार केला तर फेन यू कॅन कन्सिडर नंबर फर्स्ट वन द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन. ओके, एक एक बाय क्लिअर करूया आपण. आता जरा समजून चला. ऑक्सिजन आहे, ऑक्सिजनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे काय मी अगदी थोडक्यात लिहितो 2s2 2p4. दॅट वन इज नथिंग बट 6 इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट. बरोबर आहे. मग ऑक्सिजनला जर ऑक्टेट कंप्लीट करायचं आहे म्हणजे देर आर द 8 इलेक्ट्रॉन्स इन आउटर मोस्ट शेल तर मात्र तो काय करेल मला सांगा? त्याच्याकडे 2 पर्याय आहेत. एक तर हे काय करतील 6च्या 6 इलेक्ट्रॉन डोनेट करेल किंवा काय करेल मग 2 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करेल. लक्षात घ्या. जर का त्याला ऑक्टेट फुलफिल पाहिजे ना, सेकंड एनर्जी लेवलमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स पाहिजेत म्हणजे तो हे 6च्या 6 दिले तर त्याचं डुप्लेट कंप्लीट फुलफिल होईल 1s2 राहील. नाही तर 2 इलेक्ट्रॉन घेतले तर काय येईल तर 2s2 आणि इथं 2 आले 2p6 ऑक्टेट फुलफिल झालं. म्हणजे ऑक्सिजन 2 इलेक्ट्रॉन काय करू शकतो? ऍक्सेप्ट करू शकतो. जर ऑक्सिजननं 2 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केले तर साहजिकच त्याला चार्ज काय मिळणार? -2. लक्षात घ्या. आणि म्हणून एकच कन्सेप्ट क्लिअर करा की द जनरल ऑक्सिडेशन स्टेट फॉर ऑक्सिजन इट इज द -2. जनरली ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे? -2. लक्षात येतंय का बघा. ओके, पण
आता गमतीचा भाग असा आहे की व्हेन यू कॅन कन्सिडर इन अ ग्रुप, पिरियडिक टेबल मध्ये तुम्ही शिकलेला आहे, इन अ ग्रुप फ्रॉम टॉप टू बॉटम इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी गोज ऑन डिक्रीजेस, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी हळूहळू कमी होत जाते. ॲटॉमिक साईज गोज ऑन इन्क्रीजेस. बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ ऑक्सिजन कडून तुम्ही पोलोनियम कडे जर आला, इन अ ग्रुप फ्रॉम टॉप टू बॉटम ॲट द ॲटॉमिक साईज इन्क्रीजेस ऑटोमॅटिकली द मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीजेस. कारण जेवढी ॲटॉमिक साईज मोठी तेवढा इलेक्ट्रॉन काय करणार, तो डोनेट करणार आहे. लक्षात येतंय का बघा, जेवढे ॲटॉमिक साईज लहान तेवढं न्यूक्लिअर अट्रॅक्शन जास्त, इलेक्ट्रॉन काय करणार नाही, सोडणार नाही, म्हणजे तो घेऊ शकतोय. याचा अर्थ आपण गेल्या वेळेस फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये आपण बघितलंय की ऑक्सिजन अँड सल्फर दॅट आर नथिंग बट द नॉन मेटल्स. आठवतंय का बघा, सेलेनियम टेलुरियम शोज द मेटॅलॉइड्स व्हाईल द पोलोनियम इज द मेटल. म्हणजे मेटॅलिक कॅरेक्टर वाढतंय. मेटॅलिक कॅरेक्टर कधी येतं, इलेक्ट्रॉन डोनेट केल्यानंतर. याचा अर्थ पोलोनियम कदाचित पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दाखवू शकेल. लक्षात घ्या. म्हणजे ऑक्सिजन कॅन बी शोन निगेटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दॅट इज द -2 अँड फ्रॉम ऑक्सिजन टू पोलोनियम मे बी इनक्रीज इन पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट. सी फर्स्ट वन इन केस ऑफ ऑक्सिजन. ऍक्च्युअली इन लास्ट इयर इन रेडॉक्स टॉपिक कॅन बी स्टडीड ऑलरेडी धिस वन. जरा आठवत असेल तर बघा बाळांनो की जनरल ऑक्सिडेशन स्टेट फॉर ऑक्सिजन इट इज द -2 बट when you can consider the compound like OF2 and that one is called as the oxygen difluoride. ओके. आता OF2 जर घेतलं तर गंमत सांग तुम्हाला, ऑक्सिजन आणि फ्लोरीन इथं दोन आहेत. आपल्या मनात असं येईल की ऑक्सिजन पण निगेटिव्ह आहे, फ्लोरीन पण निगेटिव्ह आहे, मग दोघांची जर रिएक्शन केली तर रिएक्शन होणार नाही. असं नाहीये. जर समजून चाला हा पण निगेटिव्ह आहे, हा पण निगेटिव्ह आहे, पण दोघांच्या कंपॅरिझन मध्ये म्हणजे दोघांच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीचं जर कंपॅरिझन केलं तर कोण नाही कोणतरी एक जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह असणार आहे आणि दुसरा त्या मानानं थोडा का होईना कमी असणार आहे. जो जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे का नाही तो काय करेल, तुम्हाला निगेटिव्ह चार्ज दाखवेल, आणि जो त्या मानानं कमी इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे तो काय करेल, पॉझिटिव्ह चार्ज दाखवेल. उदाहरणार्थ गेल्या वर्षी तुम्हाला आठवतंय का बघा, हे पण एक्झाम्पल झालेलं आहे. And that one is nothing but the sodium hydride. For example, in case of sodium chloride, NaCl, the sodium can be shows +1 oxidation state. Fine, you can say HCl, in that one hydrogen shows plus oxidation state +1. But sodium shows +1, hydrogen shows +1. Then is it the, if you can say, possibility to combine sodium and hydrogen with one another? दोन्ही पण पॉझिटिव्ह कॅरेक्टर दाखवतात, मग दोघांचं एकत्र येतील का? लक्षात येतंय तर येऊ शकतात. का तर सोडियम आणि हायड्रोजन या दोघांच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीचा जर विचार केला ना, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीचा, तर हायड्रोजन इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन दॅट ऑफ द सोडियम. That is nothing but the sodium can be having the bigger atomic size. The sodium can be donates 3s1. The donates easily electron. लक्षात येत आहे, as compared to hydrogen. And when the sodium and hydrogen can be combined with each other, there is the formation of sodium hydride. हा शब्द झालाय बाळांनो तुम्हाला. हे केमिकल झालेलं आहे हायड्राईड. मग सोडियम हायड्राईड मध्ये का नाही, हायड्रोजन तुम्हाला -1 दाखवतो तर सोडियम काय दाखवतो, +1 दाखवतो. म्हणजे जनरली हायड्रोजन +1 दाखवतो. लक्षात घ्या, जनरली हायड्रोजन कॅन बी शोज +1 ऑक्सिडेशन स्टेट. ऍक्च्युअली हायड्रोजनचा रेफरन्स नाही, पण आपल्याला बेसिक माहिती पाहिजे. जनरली हायड्रोजन शोज +1 ऑक्सिडेशन स्टेट, बट इन मेटल हायड्राइड्स हायड्रोजन शोज -1 ऑक्सिडेशन स्टेट. म्हणजे हायड्रोजन -1 पण दाखवतो. कधी जर त्याच्यापेक्षा मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह किंवा कमी इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट असेल तर हायड्रोजन काय करणार, -1 दाखवणार. लक्षात येतंय. म्हणजे याप्रमाणे ऑक्सिजन आणि फ्लोरीनची जर का रिएक्शन केली तर when you can consider there is the formation of OF2. Meaning of that one, the fluorine is more electronegative than that of the oxygen. आणि बाळांनो गेल्या वर्षी पिरियडिक टेबल मध्ये पण शिकलाय, किंवा एक सेंटेन्स कधी लक्षात घ्या, मी बोललो असेल नसेल माहित नाही मला. इन पिरियडिक टेबल सगळ्या एलिमेंट्स मध्ये, इन पिरियडिक टेबल फ्लोरीन इज मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट. फ्लोरीन हा सगळ्यात जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सगळ्यात जास्त कोणाची आहे तर फ्लोरीनची आहे. त्यामुळं जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी असल्यामुळं फ्लोरीन हा इलेक्ट्रॉन कधीही देत नाही. फ्लोरीन कॅनॉट शोज पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट. फ्लोरीन ऑलवेज शोज -1 ऑक्सिडेशन स्टेट. हे पुढे याच्या ऑक्सिडेशन स्टेट मध्ये मी परत सांगणार आहे, पण रेफरन्स आला इथं बोलतोय.
आणि म्हणून ऑक्सिजन अँड फ्लोरीन combines with each other, there is the formation of oxygen difluoride. Automatically, if the fluorine carries -1, therefore you can say here for balancing the oxygen carries +2. कारण का एका फ्लोरीनची -1, दोन फ्लोरीनची -2. -2 बॅलन्सिंगला काय लागणार? +2. म्हणजे when you can consider here, oxygen also shows +2 oxidation state in oxygen difluoride. म्हणजे in OF2 the oxygen can be shows +2 positive oxidation state. लक्षात घ्या. ओके, suppose for example when you can consider, you know very well, the next one and that one is nothing but the O2F2. हे पण एक केमिकल आहे. म्हणजे ऑक्सिजन कॅन बी कंबाइन्स विथ फ्लोरीन. सो अकॉर्डिंग टू दॅट वन देर इज द कॉम्बिनेशन. जरा गेल्या वर्षी आठवतंय का बघा, लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. त्याच्यामध्ये तुम्हाला जर समजून चाला, आपण O2F2 पण आपण जर पर्सेंटेज चेंज केलं तर O2F2 पण तयार होत आहे. मग O2F2 मध्ये जर आता फ्लोरीन हा एक मायनस आहे, म्हणजे याची झाली टोटल 2 मायनस बॅलन्स करायला ऑक्सिजन पाहिजे +2, पण त्याच्यामध्ये दोघं जण आहेत, म्हणजे एका ऑक्सिजनची आली +1. मी काय म्हणतोय लक्षात आलं? फ्लोरीनची टोटल -2 आहे. लक्षात घ्या, ही टोटल -2 आहे. एका फ्लोरीनची -1, दोन फ्लोरीनची -2. ती बॅलन्स करायला तुम्हाला +2 लागणार, पण त्याच्यामध्ये दोघं आहेत, एकाची +1 आले. ऑक्सिडेशन स्टेट कॅल्क्युलेट करायची माहिती आहे तुम्हाला. म्हणजे O2F2 मध्ये ऑक्सिजन कॅन बी शोज +1 ऑक्सिडेशन स्टेट. There is a variation in oxidation state of the oxygen. In general oxidation state -2, in OF2 +2, in O2F2 +1. लक्षात आलं? आणखीन एक एक्झाम्पल घ्या. सपोज फॉर एक्झाम्पल, यू नो व्हेरी वेल, दिस वन इट इज द फॉर्म्युला फॉर वॉटर H2O. In water you know very well oxygen carries -2 oxidation state, कारण हायड्रोजन प्लस आहे, दोन हायड्रोजन +2, ऑटोमॅटिकली इथं -2 आलं बघा. पण याच वॉटर मध्ये जर मी आणखीन एक ऑक्सिजन ऍड केला तर फॉर्म्युला काय मिळतो आपल्याला? H2O2, and that one is called as हायड्रोजन पेरॉक्साइड, ज्याला आपण हायड्रोजन पेरॉक्साइड असं पण म्हणतो. जे जनरली समजून चाला, जर जखम झाली असेल तर ते वॉशआउट करायला आपण केमिकल वापरतो. आठवतंय का बघा, मेडिकलमध्ये मिळतं, डॉक्टर लोक आपल्याला सांगतात ते, बरोबर आहे. हायड्रोजन पेरॉक्साइड. आता हायड्रोजन पेरॉक्साइड जर घेतलं तर व्हॉट इज द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन हायड्रोजन पेरॉक्साइड? सी फर्स्ट वन, यू नो व्हेरी वेल, हायड्रोजन कॅरीज +1, देअरफॉर टू हायड्रोजन देर इज द +2. टोटल याची +2 आली, दोघांची मिळून. लक्षात घ्या, ही 2+ बॅलन्स करायला तुम्हाला लागणार -2, पण -2 मध्ये हे दोघं जण आहेत, म्हणजे एका ऑक्सिजनची आली -1. डोक्यात आलं का बघा? मी काय केलं लक्षात आलं? कॅल्क्युलेशन ऑफ ऑक्सिडेशन स्टेट झाले बाळांनो, म्हणून मी पटकन बोलतोय. आता 12वीला आहे आपण. समजून चला, फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर इन हायड्रोजन पेरॉक्साइड, या इन शॉर्ट यू कॅन से हियर इन पेरॉक्साइड्स द ऑक्सिजन कॅरीज -1 ऑक्सिडेशन स्टेट. पेरॉक्साइड आयन जर घेतला ना तर ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे? -1 आहे. ऑक्सिडेशन स्टेट्स आपल्याला जरा व्यवस्थित जर कळल्या ना तर तुम्हाला केमिकल कॉम्बिनेशन तयार करायला, फॉर्म्युले तयार करायला काही प्रॉब्लेम नाहीये. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, H2O2 हे जे आहे हे आपण हायड्रोजन पेरॉक्साइड म्हटलं. समजून चला, मी फटकन म्हटलं, व्हॉट इज द मोलिक्युलर फॉर्म्युला फॉर सोडियम पेरॉक्साइड? What I say here, okay? What is the molecular formula for magnesium peroxide? लक्षात येतंय का बघा, मॅग्नेशियम पेरॉक्साइड. फॉर्म्युले तयार करायला अवघड नाही. मी परत एकदा सांगतो बाळांनो, का बेसिक क्लिअर करा. तुम्ही हे पाठ करता, H2O2 इज हायड्रोजन पेरॉक्साइड, संपलं. पण चुकून तुम्हाला विचारलं ह्याच्यामध्ये शब्दामध्ये, इन बेरियम पेरॉक्साइड द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन इज, मग बेरियम पेरॉक्साइडचा फॉर्म्युलाच माहित नाही. पण इन जनरल कधी लक्षात ठेवायचं, इन पेरॉक्साइड द ऑक्सिडेशन स्टेट फॉर ऑक्सिजन इज द -1. लक्षात आलं? आता नंबर नेक्स्ट वन, पेरॉक्साइड कसं तयार करायचं तर मी एका वाक्यात सांगतो, तुम्हाला समजून चालत. हे मी पुसून टाकतो इथलं. सपोज फॉर एक्झाम्पल आपण एखाद्याचं ऑक्साईड घ्यायचं, कुणाचं पण घ्या. समजून चला, फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणूया मेटल ऑक्साईड. ओके, मेटल ऑक्साईड. आणि त्या मेटल ऑक्साईड मध्ये एक ऑक्सिजन ऍड करायचा. मी काय म्हटलं लक्षात घ्या, असं जर केलं तर मात्र आपल्याला त्याचं काय मिळणार आहे तर पेरॉक्साइड मिळणार आहे. आता मेटल ऑक्साईड घ्या किंवा कुणाचंही, अगदी आता मेटल म्हटलं तर इथं हायड्रोजन येणार नाही, म्हणून इन शॉर्ट म्हणतो एखाद्याचं ऑक्साईड घ्या, त्याच्यामध्ये एकच ऑक्सिजन ऍड करा. आता उदाहरणार्थ तुम्ही म्हणाले H2 आहे. H2 हे काय ऑक्साईड आहे का तर आहे. When hydrogen can be combined with oxygen, there is the formation of hydrogen oxide, and that one is nothing but the water. वॉटरलाच मी म्हटलं हायड्रोजन ऑक्साईड. हायड्रोजन ऑक्साईड मध्ये जर मी एक ऑक्सिजन ऍड केला तर मला काय मिळालं? H2O2, दॅट इज कॉल्ड द हायड्रोजन पेरॉक्साइड. आता लक्षात आलं का बघा बाळांनो? समजून चला, सोडियम पेरॉक्साइड तयार करायचं म्हणजे काय घ्या, सोडियमचं ऑक्साईड तयार करा.
सोडियम ऑक्साईडचा फॉर्म्युला काय Na2O, लक्षात घ्या. प्लस ऑक्सिजन म्हणजे तुम्हाला काय मिळेल Na2O2, दॅट वन इज नथिंग बट द सोडियम परऑक्साईड. असं कधी करायचं नाही 2 कॉमन आहे म्हणून काढायचं आणि NaO लिहायचं नाही, तिथं फसाल, लक्षात घ्या. Na2O2 दॅट इज द सोडियम परऑक्साईड. समजून चला मॅग्नेशियम परऑक्साईड तयार करायचा आहे MgO, मॅग्नेशियम ऑक्साईड. फॉर्म्युला माहिती आहेत आपल्याला, मॅग्नेशियम ऑक्साईडचा फॉर्म्युला माहिती आहे. त्याच्यामध्ये एक ऑक्सिजन ऍड करा, काय येईल MgO2. कुठं फरक पडला बघा, कारण का Mg2+ आहे, लक्षात घ्या बाळांनो. म्हणजे MgO2 दिस इज कॉल्ड एज द मॅग्नेशियम परऑक्साईड. आता डोक्यात आलं का बघा. म्हणजे याप्रमाणे तुम्ही परऑक्साइड्स तयार करू शकता. अँड इन दॅट परऑक्साइड्स द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन इज नथिंग बट द -1. ओके, एकदा सीईटीला समजून चला आपण MCQ पण तयार करू शकतो. ओके, आता समजून चला फॉर एक्झाम्पल कदाचित तुम्हाला असं विचारलं, इन परऑक्साइड व्हॉट आय से, इन परऑक्साइड्स ऑक्सिजन रिप्रेझेंटेड ॲज, या परऑक्साइड आयन ऑफ ऑक्सिजन इज रिप्रेझेंटेड ॲज, आणि कदाचित पहिल्यांदा तुम्हाला म्हणतील O-, लक्षात घ्या O-. दुसरा कदाचित असा देतील O2-. बघा मी काय म्हणतोय. तिसरा कदाचित असा देतील O2-. ऑक्सिजनवर 2 मायनस आहे, इथं ऑक्सिजन 2 आहे त्याच्यावर 1 मायनस आहे, आणि इथं दिला तर कदाचित असा देतील O2-2-. तुमच्या डोक्यात काय तर ऑक्सिजन कॅरीज -1 ऑक्सिडेशन स्टेट इन परऑक्साइड्स. -1 म्हटलं की तुम्ही फटकन टिक मार्क कोणाला करता, याला, अँड दॅट विल बी रॉंग आन्सर. कारण का हायड्रोजन परऑक्साईड घेतलं H2O2, लक्षात घ्या, तर याच्यामध्ये ऑक्सिजन -1 आहे, पण 2 कॉमन काढून तुम्ही HO कधी तयार करत नाही. हायड्रोजन परऑक्साईडचा फॉर्म्युला HO नाहीये, हायड्रोजन परऑक्साईड म्हटलं की काय H2O2च आहे. सीईटी साठी लक्षात घ्या बाळांनो. म्हणजे याचा अर्थ याच्यामधले 2 हायड्रोजन बाजूला काढले तर राहिला कोण O2. आता ह्या दोघांच्यावर मिळून चार्ज किती असणार आहे तर 2-. म्हणजे O2-2-. दिस इज द करेक्ट आन्सर. लक्षात येतंय का बघा. दिस वन इट इज द परऑक्साइड आयन. हे परत एकदा क्लिअर करा बाळांनो. O2-2- दॅट इज द परऑक्साइड आयन. आणि म्हणून हे एक छोटे छोटे गोष्टी असतात ज्या तुम्ही दुर्लक्ष करता त्याच्यावर MCQ येतात. सो दिस वन इट इज द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन. ओके, नंबर नेक्स्ट वन. याच्यामधलं महत्वाचं ऑक्सिजन आणि सल्फरच आहे, त्याच्यावर आपण वेळ घालवायचा आहे, लक्षात घ्या. नंबर नेक्स्ट वन अँड दॅट वन इज नथिंग बट द सल्फर. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ सल्फर. आता एक साधं एक्झाम्पल देतो. सल्फर जर घेतलं तर सल्फर कॅन बी हॅव्हिंग द आउटर मोस्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 3s2 3p4. अगेन यू कॅन से हियर द सल्फर टू कंप्लीट इट्स ऑक्टेट इट कॅन बी गेन्स 2 इलेक्ट्रॉन्स. बरोबर आहे, 6 इलेक्ट्रॉन्स आहेत. ऑक्टेट फुलफिल करायचं आहे, 2 इलेक्ट्रॉन्स कॅन बी ऍक्सेप्टेड बाय सल्फर. इफ द सल्फर कॅन बी ऍक्सेप्ट 2 इलेक्ट्रॉन्स ॲट दॅट टाइम द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ सल्फर इज द -2. म्हणजे तो निगेटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दाखवेल. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर द हायड्रोजन सल्फाइड. सल्फर -2 मध्ये हायड्रोजन +2 झाला, एक हायड्रोजनची +1, 2 हायड्रोजनची +2, म्हणजे साहजिकच याची -2 आली. लक्षात घ्या. समजून चला फॉर एक्झाम्पल निकेल सल्फाइड. निकेलवर +2 असतो, साहजिकच सल्फर -2 आला. थोडक्यात एका वाक्यात सांगू का, सल्फर -2 दाखवलं का नाही की त्याला म्हणायचं सल्फाइड आयन. म्हणजे असं येणार S-2. लक्षात येतंय का बघा. ह्या काय माहितीये का तुम्हाला, हे नंतर नॉमेनक्लेचर करताना आठवत नाही. सल्फाइड कधी म्हणायचं, सल्फाइट कधी म्हणायचं, सल्फेट कधी म्हणायचं, सल्फोनेट कधी म्हणायचं, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. If the sulphur can be carries -2 oxidation state, at that time it is called as the sulfide. So therefore it is the hydrogen sulfide. Yeah, this one is called as the nickel sulfide. Sulfur can be carries -2 oxidation state. बरोबर आहे. But sometimes when you can consider the different examples, and that one is nothing but the SCl2. Yeah, you can say SBr2. So in these examples, when the sulfur and chlorine combines with each other, at that time the chlorine carries -1, chlorine is the more electronegative, automatically the oxidation state for sulfur is the +2. हे 2 मायनस आहे, बॅलन्सिंग ला +2. इथं पण ब्रोमीन -1, -1, -2 हा +2. म्हणजे in these cases sulfur can be shows +2 ऑक्सिडेशन स्टेट. लक्षात घ्या. म्हणजे सल्फर -2 दाखवतो, तसाच काय दाखवतो +2 पण दाखवतो. हे पहिल्यांदा क्लिअर करा. उदाहरणार्थ सल्फर टेट्राफ्लोराइड SF4, सल्फर टेट्राक्लोराइड HCl4. In these examples, like in that one, the sulfur shows what is the oxidation state +4.
सल्फर खूप महत्वाचं आहे बरं का, लक्षात घ्या. कारण इथं -4 झाला, एकाची -1, 4 जणांची -4, बॅलन्सिंगला +4, म्हणजे सल्फर ऑल्सो शोज +4 ऑक्सिडेशन स्टेट. बाळांनो पहिल्यांदा क्लिअर करा. आणखीन एक एक्झाम्पल देतो. सल्फर हेक्साफ्लोराइड आठवतंय का बघा, इन तुमचं केमिकल बॉन्डिंग, दॅट इज द एक्झाम्पल फॉर यू कॅन से हियर सॉरी आपण नाही का इनकम्प्लीट ऑक्टेट अँड एक्सपांडेड ऑक्टेट असं घेतो. त्याच्यामधलं एक्सपांडेड ऑक्टेटचं हे एक्झाम्पल आहे. PCl5, SF6, IF7 झाले ते एक्झाम्पल्स. म्हणजे SF6 सल्फर हेक्साफ्लोराइड याच्यामध्ये सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट किती आली? +6 आली. म्हणजे when you can consider here the sulfur generally shows -2 oxidation state, but along with -2 sulfur can be shows +2 as well as +4 as well as +6 oxidation state. ओके, आता एक वाक्य सांगतो, जरा थोडंसं लक्ष द्या, थोडासा वेळ जाईल पण see here. Suppose for example when you can consider the electronic configuration for sulfur is the 3s2 3p4, that one is nothing but in 3s orbital. When you can consider here, suppose if you can say here there are the two paired electrons, sulfur 3s2, then you can write here 3p4, and in third energy level d orbital is also present, 3d0. खूप सोपं असतं रे, फक्त तुमचं बेसिक क्लिअर पाहिजे, लक्षात घ्या बाळांनो. आता 3s2 असं जर म्हटलं तर इथं दोन्ही इलेक्ट्रॉन्स पेअर्ड आले, बरोबर. 3p4 p मध्ये आपल्याला माहिती आहे 3 ऑर्बिटल्स आहेत, px py and pz. आता 3p4 1, हे 2 आणि हे 3 अकॉर्डिंग टू हर्ट्झ रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी गेल्या वर्षी शिकलाय, आणि हा 4th इलेक्ट्रॉन आला. आणि डी मध्ये गेलं तर मग मात्र टोटल 5 ऑर्बिटल्स आहेत, तर मग हे आपली डी ची 5 ऑर्बिटल झाली. इथपर्यंत आयडिया क्लिअर? दॅट इज नथिंग बट द dxy dyz dxz dx2 dz2 झालेले आहेत बाळांनो हे 11वीला. आता मला सांगा इथं 6 इलेक्ट्रॉन्स आहेत. जर का सल्फरनं 2 इलेक्ट्रॉन्स ऍक्सेप्ट केले आणि इथं जर पेरिंग झालं, इथं लक्षात येतंय का बघा, तर मग मात्र सल्फर तुम्हाला -2 दाखवणार आहे जर 2 इलेक्ट्रॉन्स घेतले आणि त्याचं ऑक्टेट फुलफिल केलं तर. क्लिअर? गंमत नेक्स्ट वन. आता मी एक इलेक्ट्रॉन इथून उचलला आणि पुढे दिला, बिकॉज देर इज द चान्स फॉर द एक्साइटेशन ऑफ द इलेक्ट्रॉन, बिकॉज सल्फर कॅरीज एम्प्टी डी ऑर्बिटल. सल्फर मध्ये डी ऑर्बिटल एम्प्टी आहे, म्हणजे इथं 3s2, इथं राहिलं 3p3, इथं आलं 3d1. म्हणजे इथं जर गेला तुम्ही तर बाळांनो हे 3s2 3p3 that is the px py pz each contains one unpaired electron, and in 3d1 that is nothing but the one unpaired electron is present in this one. असं जर झालं आणि सल्फरनं हे 4ही इलेक्ट्रॉन डोनेट केले तर सल्फर कॅरीज +4 ऑक्सिडेशन स्टेट. मी काय म्हणतोय कळतंय का? जरा थोडं समजून घ्या बाळांनो, समजून चला. फॉर एक्झाम्पल आता नेक्स्ट वन, हा इलेक्ट्रॉन पुढे गेला इकडं, एक्साइटेशनला चान्स आहे ना, बरोबर आहे. म्हणजे इथं राहिलं 3s1, इथं झालं 3p3, इथं झालं 3d2. असं जर झालं तर हा अनपेअर्ड 3p3 मध्ये each carries one unpaired electron, and in 3d2 there are the two unpaired electron like in this way. जर हे 6च्या 6 जर का सिग्मा बॉन्ड केले तर त्याला म्हणायचं +6 ऑक्सिडेशन स्टेट. 6 अनपेअर्ड आले. म्हणजे गेल्या वर्षी केमिकल बॉन्डिंग मध्ये तुम्ही हायब्रिडायझेशन इन सल्फर हेक्साफ्लोराइड, हायब्रिडायझेशन ऑफ सल्फर शिकलाय. SF6 मॉलिक्यूल मध्ये सल्फरचं हायब्रिडायझेशन कोणतं बाळांनो? सल्फर आहे आणि 6च्या 6 बॉन्ड सिग्मा आहेत, 6 फ्लोरीन आहेत. मी जॉमेट्री काढत बसलो नाही, मी आपलं रफ केलंय. 6च्या 6 सिग्मा आहेत, तर याचा अर्थ याचं हायब्रिडायझेशन हे बघा, हे 6च्या 6 आले ना, तर इट इज नथिंग बट द sp3 आणि d2. म्हणजे इन सल्फर हेक्साफ्लोराइड which carries the sulfur +6 oxidation state, what I say +6 oxidation state, the hybridization is the sp3d2. हे आपल्याला कळलं पाहिजे बाळांनो, लक्षात घ्या. समजून चला, मी जर तुम्हाला डायरेक्ट विचारलं असतं व्हॉट इज द हायब्रिडायझेशन ऑफ सल्फर इन सल्फर टेट्राफ्लोराइड, SF4 घेतलं, याचा अर्थ काय? तर सल्फर काय करणार आहे? 4 बॉन्ड तयार करणार आहे. लक्षात घ्या, हे बघा, हे 4 बॉन्ड जॉमेट्री काढत बसत नाही. म्हणजे तो 4 सिग्मा बॉन्ड तयार करणार, तर त्याच्याकडे 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन पाहिजे. ते बघा इथं आले 4 अनपेअर्ड, आणि एक काय असणार आहे? लोन पेअर. हे बघा इथं आली बाळांनो. म्हणजे इथं जर गेला तर याचं हायब्रिडायझेशन sp3d, हे बघा हे आलं, त्याच्यावर एक लोन पेअर असणार आहे. हे लक्षात घ्या. म्हणजे इथं तुम्हाला हायब्रिडायझेशन आणि त्याचे ऑक्सिडेशन स्टेट हे पण कळलं पाहिजे. पटतंय? सगळ्यात महत्वाची गंमत सांगतो मला, जरा थोडं बघा.
समजून चला तुम्ही जर का SF4 घेतलं, आता गंमत सांगतो, SF4 घेतलं तर हायब्रिडायझेशन sp3d आहे. ओके, आता जर मी SO2 मॉलिक्यूल घेतला सल्फर डायऑक्साइड, तर याच्यामध्ये पण इथं का नाही, याची ऑक्सिडेशन स्टेट +4 आहे जशी SF4 मध्ये, तशी SO2 मध्ये पण काय +4च आहे. सल्फर डायऑक्साइड ऑक्सिजन कॅरिंग -2 ना, एक ऑक्सिजनची -2, दोन ऑक्सिजनची -4, दॅट -4 कॅन बी बॅलन्स बाय +4, देअरफॉर सल्फर कॅरीज +4 ऑक्सिडेशन स्टेट इन सल्फर डायऑक्साइड. गंमत सांगतो, आता SO2 जर घेतला तर मग त्याचं पण हायब्रिडायझेशन sp3d येईल का? बघा मी काय म्हटलं, तर येत नाही, हे चुकतं. का? तर इथं जे चारही आहेत ना हे सिग्मा बॉन्ड आहेत. SO2 मध्ये ऑक्सिजन कॅरीज डबल बॉन्ड, म्हणजे याची गंमत अशी असणार आहे, हे बघा हे असं आहे आणि हे असं आहे. आलं का लक्षात? लक्षात आलं का? जर 2 सिग्मा बॉन्ड आहेत तर याचा अर्थ सल्फरकडं 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन पाहिजेत. बघा मी काय म्हटलं, सिग्मा बॉन्डला 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन पाहिजेत, आणि 2 पाय बॉन्ड आहेत ना तर 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, कारण का लॅटरल ओव्हरलॅपिंगला याचा अनपेअर्ड याचा अनपेअर्ड, लॅटरल ओव्हरलॅपिंग पाय बॉन्ड, याचा अनपेअर्ड आणि याचा अनपेअर्ड, परत एकदा पाय बॉन्ड, म्हणजे सल्फरकडे 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन पाहिजेत, नाही असं नाही, जी कंडिशन हित आहे. बघा लक्षात घ्या, 4 अनपेअर्ड पाहिजेत, पण त्या हायब्रिडायझेशन मध्ये 4ही अनपेअर्ड भाग घेत नाहीत. इथं गंमत काय होते, तर ओनली दीज 2 कॅन बी टेक्स पार्ट्स इन हायब्रिडायझेशन. आणि हे जे 2 इलेक्ट्रॉन आहेत ना बाळांनो, बघा इकडं हे 2 इलेक्ट्रॉन आहेत, दे डज नॉट टेक पार्ट इन हायब्रिडायझेशन अँड देअरफॉर दे कॅन बी फॉर्म्स द पाय बॉन्ड. म्हणजे इथं जर तुम्ही गेला तर हायब्रिडायझेशन कोणतं आलं, यस, आणि हे 2 p, म्हणजे इन्स्टेड ऑफ धिस वन हायब्रिडायझेशन इज द sp2. सल्फर डायऑक्साइड मधलं सल्फरचं हायब्रिडायझेशन sp2 आहे. लक्षात घ्या, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे बाळांनो. ओके, म्हणजे सल्फरचं हायब्रिडायझेशन काय झालं, sp2 व्हेन द सल्फर कॅरीज +4. आता गंमत अशी आहे, जर समजून चला आपण हा इलेक्ट्रॉन घेतला जो p मधला आहे, ऑक्सिजनचं पण p ऑर्बिटल असतं, आठवतंय का बघा 3p4 मधलं, आणि हा पाय बॉन्ड तयार झाला तर याला म्हणायचं p ओव्हरलॅपिंग. लक्षात घ्या, हे जरा महत्वाचं आहे. ऑक्सिजनकडे पण p ऑर्बिटलच आहे, रिकामं 2p4 मी लिहित नाही, क्लिअर करा. मग त्याच्यामधला एक अनपेअर्ड आणि याचा अनपेअर्ड, हा पण p मध्ये आहे, तो पण p मध्ये, पाय बॉन्ड तयार झाला p. पण इथं गेला तर ऑक्सिजनचा p मधला आणि याचा हा d मधला, असं जर ओव्हरलॅपिंग झालं आणि पाय बॉन्ड झाला तर याला म्हणायचं p d. हा पॉइंट सांगायचं कारण काय, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठंतरी आपल्याला अनॉमलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन येईल. ऑक्सिजन मध्ये फक्त p ऑर्बिटल आहे, 2s2 p4, त्या d नसतं सेकंड एनर्जी लेवल मध्ये, म्हणजे ऑक्सिजन कॅन बी फॉर्म्स ओनली p while the sulfur या अनदर एलिमेंट कॅन बी फॉर्म्स p d. ऑक्सिजन p करणार, बाकीचे p d पण करतील. हे जरा एक पॉइंट क्लिअर करा. दिस वन इज द ऑक्सिडेशन स्टेट फॉर सल्फर. लाइक दिस सेलेनियम, टेलुरियम and this polonium which can be also shows the +2, +4, yeah you can say +6, but as the down the group +6 oxidation state cannot be carried shown by that element. जनरली +4 दाखवतं, +6 दाखवत नाही, कारण का ही जी इलेक्ट्रॉन पेअर आहे का नाही ही पार्ट घेत नाही. लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये बॉन्डिंग मध्ये. सो इफ दिस इलेक्ट्रॉन पेअर डज नॉट टेक पार्ट इन बॉन्डिंग, देअरफॉर ओनली 4 इलेक्ट्रॉन्स आर अवेलेबल अँड हेन्स दिस कॅन बी शोज that is the +4 oxidation state. And if this electron pair does not take part in bonding, therefore this the electron pair is called as inert pair of electron and that effect is called as the inert pair effect. Actually हे सगळं आपल्या पुस्तकात नाहीये, तुमच्या माहितीसाठी सांगितलं. ओके, आता तसंच ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ग्रुप नंबर 17 एलिमेंट्स. आता तुमच्या लक्षात आलंय, आता मी जरा ग्रुप नंबर 17 चा पटकन घेतो. सी फर्स्ट वन, when you can consider the oxidation state of fluorine. What is the electronic configuration? The fluorine can be having the outermost electronic configuration 2s2 2p5. That is nothing but in second energy level the d orbital is not present, म्हणजे इथं d orbital नाही, एक्साइटेशनचा चान्स नाही, म्हणजे फ्लोरीन always shows -1 oxidation state. मगाशीच बोललो. And fluorine is the most electronegative element and therefore fluorine can be shows only one oxidation state. That one is nothing but the -1. लक्षात आलं बाळांनो, हे एक क्लिअर करा. आता दुसरा महत्वाचं कोण आहे, तर that one is nothing but the bromine. ओके, आता जरा लक्षात घ्या. सॉरी, क्लोरीन.
क्लोरीन, ब्रोमीन अँड आयोडीन हे रेडिओ ऍक्टिव्ह याची राहू देत. आता या तिघांची मी इन जनरल घेतो. समजून चला क्लोरीन घ्या, ब्रोमीन घ्या किंवा आयोडीन घ्या, यांची ऑक्सिडेशन स्टेट कशी आहे तर दॅट इज द 3s2. चला क्लोरीन घेऊ आपण, म्हणजे मग टेन्शन नको, स्पेसिफिक घेऊया, गडबड नको. 3s2 3p5 आहे. इन थर्ड एनर्जी लेवल डी ऑर्बिटल इज प्रेझेंट, नो एनी वन इलेक्ट्रॉन इज प्रेझेंट. ओके, आता पटकन बोलूया आपण. 3s2 बोथ इलेक्ट्रॉन्स आर पेअर्ड. 3p5 you know very well, px, py, pz, then this one the filling of that electrons, correct? And 3d0 in d there are total 5 orbitals. आता आपण इथल्या इथं ऍडजस्ट करूया. मला सांगा, जर का हा एकच अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहे बरोबर, आणि क्लोरीननं तसा जर का एक इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केला तर क्लोरीन कॅन बी शोज -1 ऑक्सिडेशन स्टेट. कधी? जर एक इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केला तर बरोबर. समजून चला फॉर एक्झाम्पल हा एक इलेक्ट्रॉन उचलला आणि इकडे टाकला तर आपल्याला काय मिळेल? 3s2. लक्षात येतंय का बघा. इथं काय मिळेल बाळांनो? हे आहे असं, इथं मात्र एक राहील, इथं एक राहील आणि पुढे डी ऑर्बिटल मध्ये एक जाईल बरोबर, याप्रमाणे. आता इथं जर का यानं हे 3 इलेक्ट्रॉन डोनेट केले, गंमत बघा, तिन्हीनं पण जर का सिग्मा बॉन्ड तयार केला, फॉर एक्झाम्पल दॅट वन इज नथिंग बट द ClF3. कारण मी क्लोरीन आणि फ्लोरीन घेतला, क्लोरीन पण इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, फ्लोरीन इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, आणि म्हणून मी ClF3 चं एक्झाम्पल घेतलं. म्हणजे क्लोरीन कॅन बी शोज व्हॉट ऑक्सिडेशन स्टेट, दॅट इज द +3 ऑक्सिडेशन स्टेट, या 3+. म्हणजे इथं 3 जर काही इलेक्ट्रॉन त्यानं डोनेट केले तर तुम्हाला इथं काय मिळणार? +3 मिळणार आहे. कळतंय? परत हा इलेक्ट्रॉन पुढे गेला, इथं राहिले 2 म्हणजे 3s2 बरोबर. इथं राहिले बाळांनो एकच राहिला, px, py, pz. हा इकडे गेला म्हणजे डी मध्ये जर का आपण गेलो तर मला सांगा 2 इलेक्ट्रॉन्स आले. किती अनपेअर्ड झाले? 5. जर का क्लोरीननं 5ही इलेक्ट्रॉन डोनेट केले तर क्लोरीन कॅन बी शोज +5 ऑक्सिडेशन स्टेट. क्लोरीन शोज जनरली -1, लक्षात घ्या. ओके, +3 +5 आलं. तसंच इथं त्यानं आहे हा एक बॉन्ड तयार केला तर अलॉंग विथ दिस -1 क्लोरीन शोज +1 ऑल्सो. मी काय म्हणतो जरा थोडंसं लक्षात घ्या बाळांनो. आणखीन एक चान्स आहे, हा पण पुढे गेला 3s1 परत 3p3. मी वरचं कॉन्फिगरेशन लिहिलेलं नाहीये, समजून घ्या पटकन. म्हणजे इथं जर का आता घेतला तर आपल्याला 3 मिळाले, टोटल 7 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. The chlorine can be shows +7 ऑक्सिडेशन स्टेट. फॉर एक्झाम्पल तुम्हाला देतो, काळजी करू नका. म्हणजे अलॉंग विथ दिस -1 क्लोरीन ऑल्सो शोज +1, +3, +5 ॲज वेल ॲज द +7 ऑक्सिडेशन स्टेट. फॉर एक्झाम्पल देतो बाळांनो, तुमच्या लक्षात येतंय का बघा. आता हे मी पुसून टाकतो. सिमिलरली क्लोरीन, द ब्रोमीन अँड आयोडीन ऑल्सो शोज +1, +3, +5, +7. कारण का इथं 3च्या ऐवजी आता 4s घ्या किंवा 5s घ्या, म्हणून मी मगाशी NS2 NP लिहित होतो. पण आपण अगदी स्पेसिफिक घेतलं, त्याच्यावरून ब्रोमीन आणि आयोडीन तुमच्या लक्षात येईल. एक काम करा, साधा एक्झाम्पल देतो तुम्हाला मी, इथं लिहितो पाहिजे तर हे पुसून टाकतो. ओके, सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर द एक्झाम्पल ऑफ दिस वन. सी हियर, नंबर फर्स्ट ClOH. लक्षात घ्या, दिस इज कॉल्ड एज द क्लोरीन हायड्रॉक्साइड, but actually this one it is called as the hypochlorous acid. This one is called as hypochlorous acid. ह्या ClOH लाच जरा लिहिताना मी असं लिहितो HClO. HClO. आता पुढचं HClO2, एक ऑक्सिजन ऍड केला, याला म्हणायचं बाळांनो क्लोरस ऍसिड. लक्षात येतंय का बघा. हे आपल्याला पुढे येणार आहे, ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन, तात्पुरतं सांगतोय. तिसरं HClO3, आणखीन एक ऑक्सिजन ऍड केला तर याला म्हणायचं क्लोरिक ऍसिड. हे लक्षातच ठेवा बरं का. 4. आणि त्याच्या पुढचं HClO4, आणखीन एक ऑक्सिजन ऍड केला सॉरी, तर त्याला म्हणायचं परक्लोरिक ऍसिड. ओके, आता जरा थोडंसं इथं आपण घेऊया, याच्याऐवजी आपण HClO लिहूया. लक्षात येतंय का बघा. तर याच्यामध्ये -2 हा +1 आहे, क्लोरीन कॅरीज +1 ऑक्सिडेशन स्टेट. याच्यामध्ये -2 -4 हा +1, क्लोरीन कॅरीज +3 ऑक्सिडेशन स्टेट. याच्यामध्ये -2 -6 झालं, हा +1 आहे, क्लोरीन कॅरीज +5. पटकन बोलतोय, कळतंय. याच्यामध्ये -8 हा +1,
chlorine carries +7 oxidation state. म्हणजे when you can consider here the chlorine can be also shows along with -1 in some examples +1 +3 +5 +7 oxidation state. Is that clear? And last one, the oxidation state of group number 18 elements. You know very well the group number 18 elements are nothing but the inert gases, that is the helium, then neon, then argon, then krypton, then xenon, and last one is the radon. Actually, octet is completely fulfilled. These are inactive elements and therefore these elements does not show any oxidation state. But in that one, the xenon is likely as compared to this one is the more reactive. And therefore, when the xenon can be combined with fluorine, there is the formation of XeF2, there is the formation of XeF4, लक्ष देते हैं, या there is the formation of xenon dichloride. Sometimes there is the xenon heptafluoride, या sometimes you can say xenon oxy tetrafluoride, like that one. इथं असं का लिहिलं तर दोन फ्लोरीन आहेत, -1 -2 म्हणजे झिनॉन कॅन बी शोज +2. इथं मी लिहिलं टोटल -4 म्हणजे झिनॉन कॅन बी शोज +4. हे -2 -4 +4. इथं घेतलं तर +6 म्हणजे इन सम एक्झाम्पल्स द झिनॉन कॅन बी शोज +2 +4 या +6 ऑक्सिडेशन स्टेट. याच्यामध्ये झिनॉनचीच आपल्या सिलेबसला आहे, बाकीची बाळांनो जनरली दी आर द मोनो ॲटॉमिक मोलिक्युल्स आणि म्हणून यांची ऑक्सिडेशन स्टेट कोणतीही दाखवत नाही, जनरली 0 दाखवतं. ओके, म्हणजे ऑक्सिडेशन स्टेटच्या बाबतीमध्ये तुमचं क्लिअर झालं असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता फिजिकल प्रॉपर्टीज संपल्या, आपण केमिकल प्रॉपर्टीज घेऊया. ओके, थँक्यू व्हेरी मच.